बेगी बेगी बाय सोराय काल कोण बाळ करता हांव बाळ किती झाले कालचे पैसे हाडे कालचे पैसे घे ना हांव समजायला आणि घसता येईल म्हणून आनी गोश्ट येईल ना हा कालच्या पैसे किने ना हा. म्हाका हांगा काण काल तू म्हाका हावची लोचे काताय हा बरें केलें आस्ती काय ना तो तू मुगे स्वता हांव एक बारा स्वता येता चाय पिवत एक काम कर कितें एक चाय हाड म्हाका च्या हाडपाक दूध ना खुंटी जाला दूध ना पण शपथ सांगताले मरे एक लागून वळी दादागिरी कोताली दूध काय येऊ ना बरे हुटे चाव मरे होय खुंटी आय ना जो हुटे जाल्यार हुटे चाव हाड म्हाका जलेबी गन्नात की जाणे किराय केला गिरा केला होय. मैं सांगते जाय मी ये खुटे चाव कुठे जाऊ होय दूध काय येऊ ना नी ना दूध का अजून येलो ना कुठे होय. कुठे झाल्या होय बाबा कुठे झाल्या हुटे जाल्यार हुटली बेगीन रे हा गेल्या ना गन्नात चाव दूध बाय दूध गन्नात होय. तू दे दे होय होय हा तू दे तू देले होय, तू देले. बेस वर जाय इंग्लिश की जाणे आयले म्हाका एक सांग तू दुधा चायेचे आणि हुटे चाये पयस कितू काटाय तिथल्या का काय तितल्या म्हणल्यार 10 रुपये होय होय. 10,000 महिन्यात तिथल्यामुळे अरे तिथल्या त्या आणि चायच्या तुम्ही- तिथल्या आणि दुधाच्या तिथल्या हुटे चाये दूध कितू गाताय गाताय दूध गाताय होय आता हुटे चा पिला न्हू होय मुगे चाये दूध गाताय ते मातशें दूध हाड गन्ना तो म्हणून सोदिता तेग्या दूध पटेन ते नी म्हण होय. होय होय केले आता का बरी तर सारखं 500 केले गेले आता चाव पिला दूध आणि किता सोड्या पैसे कितले ते घेते किता पडला गन्ना तुझ्या चायच्या व्हेरी गुड आवय दूध आकी टाकला काय ती हा दूध पण सोड दूध मारू दे चांगले दूध मारू दे दूध मारू दे दूध आकी किती पाणी दिसता दूध वालो किती घालून आणलं करतात आवय बाबा गावरे किती झाली रे मग त्याला कोण बाबा आवय दूध मारू दे बर झाले अरे किती झाली रे लॉयटा किती रे तू तू दूध बारडले वो आत्ता मारू दूध बाहेर उडवले अरे चोय इल्लेशे पिऊन तू इतली लढा लागलो होय. आणि सगळी लोकांनी तर ते दूध पिलोले सगळी हिंगा लवणी मागता रे त्याक लागो बाहेर उडयले हांव दुधा लागो लोण मान आहलोलो होय. पयले हुटे चाव पिलो न्हू वय मागीर हांव दूध पिला मागीर दूध आनी चाव मिक्स जावपा नाका तेका लागून लोणी मात चाव आनी दूध हांव मिक्स कोतालो लवणी मारून मिक्स करतालो आगे मुझे बाय